धन्वंतरी मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। उपलब्ध सुविधा, मेडिसिन विभाग 15 बेड्स से सुसज्ज आईसीयू, ईसीजी 2D इको, पीएफटी अस्थिरोग विभाग, एक्सीडेंट कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशलिटी विभाग, प्लास्टिक सर्जरी, कैंसर सर्जरी, न्यूरो सर्जरी, पेडियाट्रिक सर्जरी, सर्जरी विभाग दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, स्त्रीरोग विभाग, नॉर्मल डिलिव्हरी आणि सिझेरियन सेक्शन, प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीपश्चात तपासणी, स्त्रीरोग चिकित्सा, गर्भपिशवीचे सर्व प्रकारचे आजार, निदान आणि उपचार, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मासिक पाळीचे आजार, किशोर वयामधील पाळीच्या समस्या आणि उपचार, तसेच कार्डिओलॉजी, नेफ्रोलॉजी, न्यूरोलॉजी, पेन मॅनेजमेंट, पल्मोनोलॉजी, गॅस्ट्रोएंटेरोलॉजी, तसेच इतर सुविधा, डिजिटल एक्सरे विभाग, पॅथॉलॉजी लॅब, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा, 24 तास मेडिकल सेवा, 100 बेड सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रामा केअर युनिट, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे कॅशलेस सुविधा उपलब्ध, महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, डॉक्टर दीपक अनिल तांबे अस्थिरोग तज्ज्ञ, डॉक्टर अजिंक्य म्हसे जनरल फिजिशियन आणि छाती विकार तज्ज्ञ, डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे मेडिकल डायरेक्टर, डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे जनरल सर्जन। ठिकाण, धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर। फोन नंबर 024-25-22-75-74, तसेच 22-75-75, मोबाईल नंबर 74-99-17-68-64। जगभरामध्ये कोविडचं संकट अद्याप कमी झालं नाहीये, परंतु यापासून आपल्याला बचाव करायचा असेल तर प्रत्येक नागरिकानं लसीकरण करणं आवश्यक आहे। संगमनेर शहरामध्ये लसीकरण मोहीम युद्धपातळीवरती सुरू आहे। आतापर्यंत शहरामधील नागरिकांचे 60% लसीकरण पूर्ण झालंय। आता 40% नागरिकांचं लसीकरण होणं बाकी आहे। त्या नागरिकांनी लवकरात लवकर आपल्या लसीकरण केंद्रावरती जाऊन लसीकरण करून घ्यावं असं आवाहन नगराध्यक्ष सौ तांबे यांनी केलंय। तसेच पुढे बोलताना त्या म्हणाल्यात की कोविशिल्ड आणि कोवॅक्सिन या दोनही लस चांगल्या आहेत, यापैकी जी उपलब्ध असेल ती लस नागरिकांनी घ्यावी। लसीबाबत अनेक अफवा नागरिकांमध्ये निर्माण झाल्या आहेत, मात्र नागरिकांनी लस घ्यावी। जास्तीत जास्त लसीकरण झालं तर तिसऱ्या लाटेचा धोका कमी होईल असंही त्यांनी म्हटलंय। जगामध्ये कोविड-19 ची साथ आलेली आहे, त्याचा जो प्रादुर्भाव संपूर्ण जगभर झालेला आहे, त्यामुळे जे लसीकरण चालू आहे संगमनेर नगर परिषदेच्या वतीने गेल्या 6 महिन्यापासून शहरामध्ये लसीकरण चालू आहे। आता लसीकरण प्रत्येकाच्या दारामध्ये, त्यामुळं आज आपण बागवानपुरा, संगमनेर शहरातील बागवानपुरा या भागामध्ये लसीकरण केलं आहे। नागरिकांनी गर्दी केलेली आहे। आमचे सर्व डॉक्टर बागवान, सर्व सिस्टर, सर्व टीम या ठिकाणी कार्यरत आहे। संगमनेर नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, नगरसेवक आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत। सर्वजण या लसीकरणाच्या कामामध्ये मदत करत आहेत। सर्व नागरिकांनी लस घ्यावी, लसीकरण करून घ्यावं। जवळजवळ आता आपल्या शहरामध्ये 60%च्या पुढे लसीकरण झालेलं आहे, 40% नागरिकांचं लसीकरण राहिलेलं आहे, त्यांनी कृपया लसीकरण करून घ्यावं अशी मी विनंती आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आमदार बाळासाहेब थोरात साहेब, आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे आणि नगर परिषदेच्या वतीने करत आहे। धन्यवाद। काही जे कोवॅक्सिन आणि कोविड शिल्ड हे लोकांना मिळत आहेत का आता सध्या, पहिला डोस आणि दुसरा डोस? कारण की कोवॅक्सिन लोकांना दुसरा डोस मिळतोय, पहिला डोस मिळत नाही, तर असं सर्वप्रथम लोकांमध्ये आहे, तर आपलं काय म्हणणं आहे यावर? आता तसं तर काही राहिलेलं नाहीये। आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं सहकार्य आपल्या अहमदनगर जिल्हा या सिव्हिल हॉस्पिटलमधनं होत आहे। खूप चांगल्या प्रकारचं भरपूर असे वॅक्सिन, कोवॅक्सिन आणि कोविशिल्ड आपल्याला येत आहेत। परंतु नागरिकांमध्ये काही चर्चा असते आणि काही अफवा पसरल्या जातात, त्यामुळे नागरिक खूप घाबरतात।
भरतात आणि धनु काय प्रत्येकाला अमेरिकेला जायचंय काय प्रत्येक जण कोविशिल्ड मागतो तसं सगळे बॅगा करून रेडीच आहे अमेरिकेला जायला सगळे कोविशिल्ड मागतात काय करावं कळत नाही तसं काही नाही कोवॅक्सिन हे तर उलट बाजारामध्ये खूप महाग आहे आणि आपण सर्व दोन्ही आता वॅक्सिन सर्व ठिकाणी दोन्ही वॅक्सिन ठेवत आहोत काही लोकांमध्ये जे खर तर वॅक्सिन मुळे काहीही होत नाही आता जे 70 आलेले आहे 80 वर्षाचे आले आहेत त्यांनी शाळेमध्ये पूर्वी खूप वॅक्सिन घेतलेले इथे आपले सगळे बुजुर्ग आहेत त्यांना विचारा वॅक्सिननी काही होत नाही तेव्हा तर आम्हाला शाळेमध्ये 3 इंजेक्शन उठायचं तेच द्यायचं असा कार्यक्रम होता तरी कोणालाही काही झालेलं नाहीये आणि असं उठवलं की हे वॅक्सिन घेतल्यानंतर 2 वर्षांनी जातात आणि त्यामुळे बरेच लोक घाबरले जातात कुणालाही काही भरोसा नसतो शेवटी त्या वॅक्सिन मुळे कोणी गेलेलं नाहीये कावळा बसायला फांदी मोडायला तसं त्या कदाचित त्या मुलाला हृदयाचा काही प्रश्न असेल प्रॉब्लेम असेल त्याचा वॉल जन्मता खराब असेल माहीत नसेल आणि ते वॅक्सिन दिलं आणि त्याला हार्ट अटॅक आला परंतु आता ज्यांनी वॅक्सिन घेतलेलं आहे त्यांचं अंग सुद्धा दुखत नाही खरं सांगते आणि 2 गोळ्या पॅरासिटॅमॉलच्या दिल्या जातात चांगलं पोटभर जेवण करून गोळ्या घेतल्या तर काही सुद्धा होत नाही। शाविशेख सी 24 तास संगमनेर।